ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। कुणकेरी भवानीवाडी येथील सावंत भोसले कुळाची कुलस्वामिनी श्रीदेवी भवानी मातेचा त्रैवार्षिक गोंधळ शुक्रवारी अभूतपूर्व उत्साहात भाविकांच्या रोड गर्दीत संपन्न झाला। भवानी माझी आई, तुळजा भवानी आली। हातीच्या घोडाची साधी माझी झोपडी, हातीच्या घोडाची साधी माझी झोपडी। ए बसाया नव्हती घरात फाटकी घोंगडी, ए बसाया नव्हती घरात फाटकी घोंगडी। हातीच्या घोडाची साधी माझी झोपडी, हे बसाया नव्हती घरात फाटकी घोंगडी। गुमान भुईवर बसली रा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी आली आली व गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आई उधगला तुळजा भवानी माझी आली आली या गोंधळाला। तुळजा भवानी माझी आई आली आली या गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आली। आई उदगा अंबाबाई, आई उदगा अंबाबाई, उदगा अंबाबाई, आई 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 उदगा अंबाबाई। आली आली व गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई। आली आली या गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आली, तुळजा भवानी आली। खुशीनं तेलाचा दिवा बाई मी लाविला, खुशीनं तेलाचा दिवा बाई मी लाविला। हे निवद विला भाजी भाकरी दावला, निवद विला भाजी भाकरी पाविला। अरे आवडीनं गुळमणी प्याली रा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी आली आली व गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई, आई उधगा अंबाबाई, तुळजा भवानी अंबा, आई उधगा अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई। आली आली या गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई। उदगा अंबाबाई, आई उदगा अंबाबाई, उदगा अंबाबाई, आई उदगा अंबाबाई। आली आली व गोंधळाला गोंधळाला आली। तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई। आली आली व गोंधळाला गोंधळाला आली।
तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. हे आई भवानी मी तुझा भक्त खरा, भवानी मी तुझा भक्त खरा, भवानी मी तुझा भक्त खरा. आणि उभ्या जोगती नाच नाचती भक्तीची परडी सांभाळ डोंगुड ज्ञानरसा सागरा, ज्ञानरसा सागरा. गळ्यात घालून कवड्याच्या माळा मागू जोगवा जरा, मागू जोगवा जरा, मागू जोगवा जरा, मागू जोगवा जरा, बाय बाय मागू जोगवा जरा, मागू जोगवा जरा, बाय बाय मागू जोगवा जरा. भक्ताच्या नवसाला पावली रा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी माझी आली आली गोंधळाला गोंधळाला आली. तुझा पाडा पूजतो जीवा पाडा, पूजतो जीवा पाडा. देव्हारात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाडा, पूजतो जीवा पाडा, पूजतो जीवा पाडा. बरकत ही झाली माझी सुकाम देवाडा, बरकत ही झाली माझी सुकाम देवाडा. बरकत ही झाली माझी सुकाम देवाडा, बरकत झाली माझी सुकाम देवाडा. लई ग आनंदान माय गुण्या गोविंदाना. लई ग आनंदान माय गुण्या गोविंदाना. तुझी चाकरी केली ग अंबाबाई, तुझी चाकरी केली ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, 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 तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. नव्हतं नवस माझा नव्हती इच्छा काही, नव्हती इच्छा काही माझी नव्हती इच्छा काही. नव्हता नवस माझा नव्हती इच्छा काही, नव्हती इच्छा काही माझी नव्हती इच्छा काही. भाग्यवंता घरी येती अंबाबाई, भाग्यवंता घरी येती अंबाबाई, भाग्यवंता घरी येती अंबाबाई, भाग्यवंता घरी येती अंबाबाई. छाया तू गधरली माया नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.